सोमारा घटस्थापना दिसा निमतान पारसेच्या संत संप्रदाय समाज पारसे आणि तपोभूमीच्या दिनदर्शिकेचे विमोचन केला। पारसेची सरपंच प्रगती सोपटेच्या हस्तुकी या दिनदर्शिकेचे विमोचन केले। विमोचन सुवाळ्याक सरपंच सोपटे, शिक्षक सावंत, श्री दुर्गा विद्यालयाचे मुख्य अध्यापक परब, दुर्गा उत्सव समितीचो अध्यक्ष नायक आणि हेर मानेस्त हजर आसले। घटस्थापने दिसा श्री भगवती मंडप पारसे आणि दुर्गा देवीच्या उत्सवाच्या निमतान आज आम्ही पद्मनाभ श्री दत्त पद्मनाभ पीठ यांच्या वतीन तपोभूमीचे जे दिनदर्शिका आसा ते हांगासर उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते जाल्लेलें आसा आणि तपोभूमीचे कार्य घराघरांत पावपा खातीर आणि तपोभूमीचे कार्य जे आसा ते पब्लिसिटीचेर व्हरपा खातीर आमी हे जे कार्यक्रम राबयतात त्याच कार्यक्रमा पैकी हो जो दिनदर्शिका आहा तो प्रत्येक घराघरान आमी पावोवपाचो निर्णय घेतलेलो आसा।